वाटी तांदळाचं पीठ हे बघा आता हे मालपोळे केलंय. 1 वाटी गव्हाचा पीठ, 2 चमचे आई आज काय करतलो आपण? मालपोळे मालपोहा करतलो ना. मालपोहा करतलो. त्यासाठी काय काय लागतला? त्यासाठी या साहित्य काढला हा सामान. या 1 वाटी गुळ, हे रवो 2 चमचे, या वाटीभर गव्हाचा पीठ, ह्याच्यातले 2 चमचे तांदळाचा पीठ घालतले, आणि ह्याच्यातला 2 चमचे बेसन घालतले, आणि ही वेलची घालतले, वेलची पूड आणि हळद पूड आणि चवीपुरता मीठ. नाही आपल्याला सुरुवातीला ती पीठ काढून घेऊ काय ना. काढून आता गुळाचं पाणी करतले, आणि मग त्याच्यात पीठ घालतले. पिठा घालायची थोडी थोडी. आधी होईता ती गुळ घालतं, एका भांड्यात गुळ घालून घ्यायचा. होईता 1 किलो गुळ घालून त्यात थोडंसं पाणी घालायचं ना. जरासं मीठ टाकते चवीपुरता. चवीपुरता मीठ घालायचं होतं, आणि सगळी पिठा त्याच्यात कोळसवून घ्यायची ना. कोळसवून घ्यायची. तर अतिशय चविष्ट असे मालपोहे होतात. एकदम आई आमची छान बनवता मालपोहे. ह्यात रव घालते खाली ह्याच्यात, आणि गव्हाचा पीठ घालते वाटीवर. गुळ आता पूर्ण त्याच्यात विरघळू हो ना पाण्यात, आणि मग यात पिठा करायची. गुळाची खडे रवता कामा नये, व्यवस्थित आपण ते त्याच्यात कालून घ्यायचे. तसं आपण आता सगळी पिठा घालून थोडं पाणी घालते. पीठ त्याचा कोलसवून घेऊया ना आधी, मग तुमका दाखवतो पीठ कोलसवून झाला काय. त्यात काय घालायचा? तांदळाचं पीठ घालते. आणि 2 चमचे बेसन घालायचं ना. 2 चमचे बेसन घालते. आणि चिमूटभर वेलची पूड. चिमूटभर त्याच्यात हळद असतं ना, आणि व्हायचं आहे वेलची पूड घालायची ना चिमूटभर. व्हायचं त्याच्यात पाणी घालू काय ना पिठात. व्हायचं जरा आपण जाडसरच करूचा होता पीठ, जास्त पातळ नाही करायचा. थोडंसं पाणी घालते. व्यवस्थित तर ढवून आपण पीठ त्याचा तयार करून घेऊया, आणि मग हे मालपोहे कसे आपण काढायचे ते तुमका दाखवतो. हे मालपोळ्याचं पीठ ठेवलं, पोळ्यांका ठेवतो तसंच पातळ ठेवला. आई झालं ना पीठ तयार? फेटू काय ना अजून? फेटू काय अजून थोडा. घरी आणा फेट. पहिल्यांदा हाताने फेटायचंच ना तुम्ही. आता त्यांना फेटून बघ, चांगला फेटता काय. असाच फेटा चमचो काढ. आता या भांड्या नको फेट यंत्रान. आता यंत्रान फेट. तेव्हा वेळ असायचो ना, भरपूर असायचं. चुलीवर तापात हाताने चालवलं आणि घातले त्याच्यावर. चांगला एकजीव होऊ गोया म्हणून हे घालते. सांगा. आणि मग आता ते का बघलं सगळा गुळबिळ बरोबर झाला ना, आता काय घालूचं नाही ना. नाही. मग आता काय करायचं, थोडं वयाला घालूचा. जरा कमी गोड असलं तर जरा साखर टाक. गुळ नाही टाकत. पण आता ठेवायचं की लगेच काढून घ्यायचे? 5 मिनिट 10 मिनिटं ठेवायचे. बरोबर आहे ना. ठेवूया ना 10 मिनिटं. 10 मिनिटं आणि मग काढताना दाखवूया. आता 10 मिनिटं झाली आहेत ना. आता पीठ ठेवून 10 मिनिटं झाली. आता मिक्स ह्याला होते गॅस पॅन ठेवलंय. अगोदर आम्ही भिडावर काढू चुलीवर. ते कसं हे सणच आहे एक प्रकारचं. पण काय पहिल्या दिवशी आता गणपतीत मोदक, दुसऱ्या दिवशी खीर गिरकेची, तिसऱ्या दिवसा हे मालपोळे काढू, चौथ्या दिवसा गौरी पूजन, मग त्या दिवशी वडे सांबारा असा करू आम्ही. म्हणून हे आज मी दाखवते तुमका. आता गॅस पेटवलंस की
तुपात ह्या करायच्या ना हे? हा, तुपात तळायचे. आता पॅन ठेवलंय, ह्याच्यात असं घालतं पॅन तापाने थोडा. हे आता घालतोय तुपा बिड्यावर. 2 चमचे तूप घातलं ना, आणि अगदी पातळ असं काढायचं तो. अतिशय चविष्ट असा पदार्थ हा मालपुओ. वरती झाकण ठेवू काय? वरती झाकण ठेवतो ना हे आता. वापिली की परतून टाकला की 2 मिनिटात तयार झालं आहे ना. तर बघा, आम्ही आता मालपुओ एका साईडीन परतलो आणि आता तो दुसऱ्या बाजून पण शेकून घ्यायचो ना हे. दुसऱ्या बाजून आता चांगलं शेकलो काय आपलं मालपुओ तयार. खाऊ खाऊ. हे चांगलं हे मालपुळे आता तयार झाले बघा, आणि कशी झाले ते आमका कळवा, आणि करून बघा तुम्ही. दाखवलंच तसे ना? हा, दाखवलंय तसे करून बघा. हे आपण तळू पण शकतो ना तुपात, आणि कढईत तळू पण शकतो. पण ते आणि असं चमच्यात घालायचं, फुगा घेतात. पण ते का तेल लय लागतं. तेल लय, आणि खाऊ पण बरोबर लय तेलकट होतात ते. त्यापेक्षा असे तुम्ही ते पॅनवर किंवा करून बघा. बिडा असतात तर बिड्यावर तुम्ही करू शकता. असे करू शकता, ते बरे लागतात खाऊ. आणि असे येतात आणि चवीक अतिशय मस्त लागतं. केलंय 1 वाटी गव्हाचा पीठ, 2 चमचे तांदळाचा पीठ, 2 चमचे रवो आणि 2 चमचे बेसन घालून त्याच्यात गुळ 1 वाटी घातलंय. आपल्या गोड हव्या तसं घालायचं ना. घातला. चवीपुरता मीठ घातले, आणि चिमूटभर हळद आणि वेलची पूड. चिमूटभर वेलची पूड. अतिशय चवीक मस्त असे झालेले आहेत मालपुळे, होय ना हे? चवीक मस्त झाले आणि सणासुदी आम्ही हे भिड्यावर करतो. पण ते भिडाच्या आणि झटपट होणारे आहेत ते. याच्यावर केले, पण झटपट होणार पदार्थ करून बघा आणि आमका कळवा कसं झालं तो. अगोदर काय व्हायचा, मिठाई ही बहुकच नाही माणसात मिळायची. तेव्हा आम्ही लहान पोरग्यांना काय द्यायचा, तर गुळ घातला, या मीठ पिठा घातली, मालपुळे 2 काढून दिले, किंवा काहीतरी पोळी केली गणपतीच्या वेळात. असा करून सण म्हणून या आम्ही साजरे करायचास. हा, आम्ही आता ना पुढच्या वेळेस साध्या पद्धतीत रवो कसं चटकन आणि पटकन होणार करता तो दाखवते तुमका. चविष्ट आणि चांगलो आमची रवो चांगलो करता केळा घालून. आईची आमच्या खासियत असा, रवो म्हणजे शिरो, आपल्या मराठी भाषेत काय शिरो म्हणतात. आंबो असत ते आंबो पण घालायचं ना हे. आंबे घालून पण करायचे आहे. आंबे घालून पण. तर तो तुमका आम्ही दाखवूया नंतर मध्ये. चुलीवर नानकटा करून दिले, शाळेत घेऊन गेली. पण आता चूल नसल्यामुळं चूल नसल्यामुळं विचारा ती का खरा का खोटा.